ओके. सगळ्यांची प्रेझेंटी मार्क करून झाली. माझी स्क्रीन Yes, विजिबल teacher. आहे का बघा. Yes, ma'am. इज माय स्क्रीन Yes. विजिबल? ओके. Yes. So let's start. EVS 2 fourth standard. Your lesson number 16. कंपेन इन साऊथ. आपण लास्ट लेसन मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक पाहिला होता. येस, वी हॅव सीन द कोरोनेशन सेरेमनी ऑफ छत्रपती शिवाजी महाराज. राईट? डू यू रिमेंबर? कोणकोणत्या नद्यांमधलं पाणी आणलं होतं, त्यानंतर महाराजांनी राज्याभिषेक का करून घेतला, हे सगळं आपण लास्ट लेक्चरला पाहिलेलं आहे. येस, आठवते सगळ्यांना? प्रश्न उत्तर पण आपण घेतली होती. येस, आवाज Yes. येतोय का माझा? Yes, ma'am. ओके Good Yes. evening, teacher. Oh, teacher. ओके, चला मग आपण सुरुवात करूया. लेसन नंबर 16, कंपेनिंग साऊथ म्हणजेच दक्षिणेतील मोहीम. द प्लॅन ऑफ कंपेन. या मोहिमेचा प्लॅन, बेत कसा ठरवण्यात आला पहा. द कोरोनेशन सेरेमनी वॉज ओव्हर बट इट्स जॉय वॉज शॉर्ट लिव्ड. A short while after the coronation on 17th June 1674 मासाहेब passed away. बघा, राज्याभिषेकाचा सोहळा खूप जल्लोषात पार पडला होता, पण तो राज्याभिषेकाचा आनंद फार काळ टिकू शकला नाही. कारण 17 जून 1674 म्हणजे राज्याभिषेकाच्या नंतर मासाहेबांचा मृत्यू झाला. राजमाता जिजाऊ साहेबांचा मृत्यू झाला. While all his subjects look upon Shivaji Maharaj as their protector, Shivaji Maharaj himself depended upon the advice and help of Ma Sahib. She was the true guide and guru in his life. He was deeply grieved at the loss of his mother. But he had very little time for sorrow because he had to administer the kingdom which he had established. बघा, मासाहेबांच्या मृत्यूमुळे शिवरायांचा खूप मोठा आधार हरवला होता. कारण स्वराज्यातील सर्व प्रजा जरी शिवरायांवर आधारित होती, तरी शिवरायांचा आधार मासाहेब होत्या. कोणत्याही गोष्टीत ते मासाहेबांचा आदर्श घेत असत, त्यांचं मार्गदर्शन घेत असत. त्यामुळे आईच्या मृत्यूमुळे शिवराय अतिशय दुःखी झाले होते. पण ते दुःख करत बसणे त्यांना शक्य नव्हते, कारण त्यांना स्वराज्य पुढे न्यायचं होतं, वाढवायचं होतं. He decided to attack Karnataka. He was no longer afraid of Adil Shah because the kingdom of Bijapur was practically on its last legs. The real threat to Swaraj was from the north, for the Mughal Emperor Aurangzeb was biding his time to destroy the Maratha kingdom. बघा, मग शिवरायांनी कर्नाटक या प्रांतावर स्वारी करण्याचा निश्चय केला. त्यांना आदिलशाहीची भीती नव्हती, कारण आदिलशाही आता पूर्णपणे मोडकळीला आली होती. पण स्वराज्यावर मोठं संकट होतं, तो म्हणजे उत्तरेचा मुघल बादशाह औरंगजेब याचं. ओके. There was no knowing when he would attack and swallow the new kingdom. मग त्या जेबाचं स्वराज्यावर इतकं संकट होतं की तो औरंगजेब स्वराज्याचा घास केव्हा घेईल याचा नेम नव्हता. शिवाजी thought that this campaign would create a powerful base in the south from where he could resist the blows of the Mughal. With this in view, he planned his southern campaign. He approached Qutub Shah of Golconda for help, and the Shah readily agreed to give whatever help was needed. मग जर या मुघलांनी औरंगजेबाने जर स्वराज्यावर स्वारी केली, तर दक्षिणेत देखील स्वराज्यासाठी एक मजबूत ठाणे असावे, असा शिवरायांचा विचार होता. म्हणून त्यांनी दक्षिणेचा भाग आपल्या ताब्यात घेण्याचं ठरवलं. आणि या मोहिमेसाठी शिवरायांनी गोवळकोंड्याच्या कुतुबशहाची मदत देखील मागितली, आणि कुतुबशहा देखील शिवरायांच्या मदतीसाठी खुशीने तयार झाला. ओके, गॉट टिल हिअर? साऊथ कंपेन, दक्षिणेची मोहीम करण्याचा बेत महाराजांनी का आखला ते समजलं? एव्हरीवन? येस? Yes. ओके.
There was yet Yes. another reason for the campaign. आणि या मोहिमेचा अजून एक हेतू होता. तो काय होता पहा. शिवाजी's step brother Venkoji was looking after Shahaji Raje's Tanjavur Jagir in the south. He would not give Shivaji his share of the ancestral Jagir. Neither did he display any love for Swaraj. He treated Shivaji with indifference. Shivaji thought that a personal meeting would resolve the dispute and Venkoji could be persuaded to help in the work of स्वराज. मग या मोहिमेमागे शिवरायांचा अजून एक हेतू होता. तो म्हणजे शिवरायांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे हे शहाजीराजांची दक्षिणेत असणारी तंजावर ही जहागीर सांभाळत होते. आणि कर्नाटकातील जहागीर त्यांच्याकडेच होती. त्यातला काही वाटा व्यंकोजी राजांनी शिवरायांना दिला नव्हता. एवढंच नाही तर त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आदर नव्हता. ते शिवरायांशी फटकून वागत होते. त्यांची भेट घेऊन स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांची मदत मिळावी असा शिवरायांचा हेतू होता. म्हणून शिवरायांनी दक्षिणेची मोहीम करण्याचे ठरवले. विजिट टू गोलकोंडा. गोवळकोंड्याला भेट. Shivaji Maharaj started on his southern campaign. Abul Hasan Qutub Shah of Golconda had invited him to visit Golconda. He therefore decided to visit Golconda first and then proceed with his conquest of the south. आता कर्नाटकात जाण्यासाठी शिवराय निघाले. गोलकोंड्याचा अबुल हसन कुतुबशहा याने शिवरायांना भेटीचं आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे शिवराय प्रथम गोलकोंड्याला गेले आणि नंतर दक्षिण दिग्विजयासाठी निघाले. गोलकोंडा वॉज द कॅपिटल ऑफ कुतुबशहाज किंगडम. गोलकोंडा ही कुतुबशहाच्या राज्याची राजधानी होती. ही मेड ग्रेट प्रिपरेशन टू रिसीव्ह शिवाजी. त्याने महाराजांच्या स्वागतासाठी मोठी तयारी केली. A special shamiana was put up where the two would meet. दोघांच्या भेटीसाठी खास तंबू उभारला होता. As Shivaji entered the capital, people lined the street to have his darshan. जसे महाराज राजधानीत दाखल झाले, त्यांचे दर्शन घेण्यासाठी लोकांनी रांगा लावल्या. Stories of his exploits were the talk of the whole country. People had heard of the death of Afzal Khan at his hands, of the discomfiture of Shaista Khan and the Shivaji's miraculous escape from Agra. मग लोक शिवरायांच्या पराक्रमाच्या गोष्टी सतत ऐकत होते. त्यामध्ये अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजेती, आग्र्याहून सुटका हे सगळे रोमहर्षक प्रसंग सामील होते. बिकॉज ऑफ दिस शिवाजी महाराज रिसीव अ रॉयल वेलकम. आणि या सगळ्यांमुळे महाराजांचे तिथे खूप मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. People showered flower petals on him from the housetops. Acknowledging his wonderful reception, Shivaji entered Qutub Shah's darbar. Qutub Shah came down halfway to receive him. He seated Shivaji Maharaj alongside himself as an equal on a specially prepared throne. He left nothing undone as far as reception was concerned. बघा चित्रात तुम्ही पाहू शकता. मग महाराजांचं तिथे खूप मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. लोक घराच्या वरतून महाराजांवर फुलांचा वर्षाव करत होते. मग लोकांनी केलेलं स्वागत स्वीकारून महाराज आता कुतुबशहाच्या दरबारात गेले. कुतुबशहानेही महाराजांसाठी खूप बेत टाकले होते. त्याने महाराजांना खास तयार केलेल्या सिंहासनावर आपल्या बाजूला बसवले. महाराजांच्या सत्कारात कशाचीही कमतरता त्याने राहू दिली नव्हती. ओके, समजलं इथपर्यंत? Yes, teacher. Yes, ma'am. Okay, now yours next is conquest of Jinji. Teacher, Yes, teacher टॉस टाइगर का हो गया? श्रेया EVS 2 सिर्फ हम फोर्थ के लिए सीखते हैं. मैंने पहले भी बोला है आपको Yes, teacher. कि EVS 2 आपको नेक्स्ट ईयर आने वाला है, तो हमें सीखना है ये. ओके, okay, now pay attention. Taking leave of Qutub Shah, Shivaji proceeded south and reached the east coast. आता शिवराय पूर्व किनाऱ्यावर पोहोचले होते. To the south
ऑफ चेन्नई इज द फोर्ट ऑफ जिंजी आणि चेन्नईच्या दक्षिणेला जिंजीचा किल्ला होता. इट इज अ बिग फोर्ट ॲज बिग ॲज स्ट्रॉंग ॲज रायगड. हा किल्ला रायगडाप्रमाणेच खूप मजबूत आणि प्रचंड होता, मोठा होता. शिवाजी बेसिस्ड अँड कॅप्चर्ड इट. शिवरायांनी त्याला वेढा घातला आणि तो किल्ला जिंकून घेतला. नाही दिसत. माझी स्क्रीन दिसते का सगळ्यांना? Yes, teacher. Yes, ma'am. Okay, whoever is having the problem, leave the class and join again. A strong southern base was thus created for स्वराज. महाराजांनी वेढा घालून तो किल्ला जिंकून घेतला आणि दक्षिणेमध्ये आता स्वराज्यासाठी एक मजबूत ठाणे तयार झाले होते. Then he besieged the Vellore fort. The siege lasted for several months, but the fort could not be conquered. Shivaji had to train his guns on the fort from a neighboring hill before he could conquer it. His southern campaign brought under his rule several forts and a territory with an annual revenue of 20 lakh. बघा. त्यानंतर महाराजांनी वेल्लूरच्या किल्ल्याला देखील वेढा दिला. कित्येक महिने हा वेढा देऊन देखील किल्ला ताब्यात येत नव्हता. मग शिवरायांनी वेरूळ जवळच्या डोंगरावरून त्या किल्ल्यावर तोफांचा मारा केला आणि किल्ला जिंकला. या कर्नाटकाच्या मोहिमेत एकूण 20 लक्ष उत्पन्नाचा प्रदेश आणि छोटे मोठे बहुतेक किल्ले महाराजांनी जिंकले. गॉट इट? समजलं इथपर्यंत? Yes, teacher. Yes, teacher. Ma'am. नाव मीटिंग विथ व्यंकोजी राजे. व्यंकोजी राजांची भेट. Shivaji Maharaj invited Venkoji Raje, his stepbrother, to meet him. Venkoji Raje reluctantly agreed. Shivaji received him with great honor and tried to win him over. आता महाराजांनी आपले सावत्र भाऊ व्यंकोजी राजे यांना भेटण्यासाठी बोलवलं. ते नाखुश होऊनच आले. महाराजांनी त्यांचा योग्य सत्कार देखील केला आणि त्यांची समजूत घालण्याचा देखील प्रयत्न केला. He appealed to Venkoji Raje to help him in the work of Swaraj. For a few days, Venkoji Raje stayed with Shivaji Maharaj, but one night he returned to Tanjavur without even taking leave of Shivaji Maharaj. From Tanjavur, he actually attacked Shivaji's forces. Shivaji's forces took heavy toll of the attacking troop, and Venkoji Raje was defeated. Shivaji Maharaj was deeply pained at Venkoji Raje's behavior. बघा. मग शिवरायांनी व्यंकोजी राजांना तुम्ही मला स्वराज्याच्या कार्यात सहकार्य करा असं सांगितलं. काही दिवस व्यंकोजी राजे महाराजांबरोबर राहिले सुद्धा, परंतु एका रात्री महाराजांना न कळवता ते तंजावरला निघून गेले आणि उलट त्यांनी शिवरायांच्या फौजेवर हल्ला केला तंजावर येथून. तेव्हा महाराजांच्या फौजेने त्यांचा चांगलाच समाचार घेतला. व्यंकोजी राजांचा पराभव झाला. पण आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना खूप वाईट वाटले होते. He wrote him and tried to persuade him to change his ways. He conferred on him the territory south of Jinji and set aside a small part of Karnataka as a gift for Dipabai, Venkoji's wife. He said in his letter to Venkoji Raje, "Do not put your trust in your enemies. Follow the path of valor." बघा. मग तरी सुद्धा नंतर व्यंकोजी राजांना महाराजांनी समजुतीची पत्रे पाठवली. जिंजीच्या दक्षिणेकडील काही प्रदेश देखील त्यांना देऊ केला. त्यांच्या पत्नी दीपाबाई यांना देखील महाराजांनी चोळी बांगडीसाठी कर्नाटकातील थोडा प्रदेश दिला. महाराजांनी व्यंकोजी राजांना पत्रात लिहिले की परक्या शत्रूंचा भरवसा धरू नका, पुरुषार्थ गाजवा. After the conclusion of this successful campaign of Karnataka, Shivaji returned to Raigad. While he was yet to overcome the strain of this campaign, he had to undertake a naval campaign against the Siddhi of Janjira. At this time, Maharaj was 50 years old. He had toiled continuously for nearly 35 years without any time to rest. आता कर्नाटकातील विजय तर महाराजांनी मिळवला होता. तो मिळवून महाराज रायगडावर परतले. या मोहिमेची दगदग चालूच होती.
आणि इतक्यातच महाराजांना जंजिऱ्याची सिद्धी विरुद्धची आरमारी मोहीम काढावी लागली. यावेळी महाराजांचे वय 50 वर्षांचे होते. जवळजवळ 35 वर्ष त्यांनी सतत कष्ट केलं होतं आणि त्यांनी कधीही विश्रांती घेतली नव्हती. The people's protected is no more. 3rd April 1618, Shivaji Maharaj died, plunging his people into a sea of sorrow. The protector of people passed away. In his lifetime, Maharaj achieved so many great things. He vanquished very powerful enemies and founded Hindavi Swaraj. There was none in the whole of India who could match his achievements. He was a great national figure. त्यानंतर 3 एप्रिल 1680 रोजी सगळी जनता दुःख सागरात गेली कारण शिवरायांचा मृत्यू झाला. आता रयतेचा वाली गेला होता. आपण स्वतः हयात असताना महाराजांनी खूप घडामोडी केल्या. समोर येणाऱ्या सगळ्या जबरदस्त शत्रूंना नमवून टाकलं आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांनी अखिल भारतामध्ये जे कार्य केलं त्या कार्याला तोड नव्हती आणि पुढेही नसणार आहे. म्हणून शिवाजी महाराजांना आपण एक थोर राष्ट्रपुरुष मानतो आणि आज देखील महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये त्यांची पूजा केली जाते. ओके, लेसन समजला सगळ्यांना? Yes. ओके, नाव क्वेश्चन अँड आन्सर्स. Fill in the blanks. Yes. Venkoji Raje was looking after Shahaji Raje's dash dash Jagir in south. हँड रेस करायचंय, कोणीही ओरडणार नाही. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागीर सांभाळून होते. वेल्लूरची, तंजावरची, बंगळूरची. दीक्षा, चला सांगा, हँड रेस करा. कोणती जहागीर होती व्यंकोजी राजांकडे? स्नेहा, Yes, teacher. टेल मी. टीचर क्वेश्चन फिर से पूछिए. Venkoji Raje was looking after Shahaji Raje's dash dash Jagir in south. Vellore, Tanjavur, Bangalore. टीचर तंजावर. Yes, very good. Tanjavur. Thank you, Next. teacher. The capital of Qutub Shah's kingdom was dash dash. कुतुब शहाच्या राज्याची राजधानी कोणती होती? दिल्ली, जिंजी, गोवळकोंडा. Yes, yes, Neha. टीचर गवळकोंडा. Yes, good. Next, write the answer in one sentence. Why did Shivaji Maharaj want to meet Venkoji Raje? शिवरायांना व्यंकोजी राजांची भेट का घ्यायची होती? यस, चला स्नेहा बताओगे? शिवाजी. टीचर ये वाला स्प्रिंग है THOGHT. थॉट. Thought that a per- pers- pers- personal पर्सनल meeting would वुड would resolve resolve the bi- dispute dispute and between व्यंकोजी Benkoji we proceed persuaded proceeded to help in the work of Swaraj. very good. Next, what appeal was made by Shivaji Maharaj to Venkoji Raje?
शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली? व्हॉट अबाउट अदर्स? कार्तिक, स्पर्श, दीक्षा, सांगा तुम्ही पण. येस स्नेहा. He APPE अपील. appealed to Vilkoji. नीचे ये वाला व्यंकोजी बीच Vilkoji Rajye to help him in two words of Swaraj for a few. We are about to Vilkoji Rajye to help him in two work of Swaraj. Very good. What did Shivaji Maharaj say in his letter to Venkoji Raje? शिवराय पत्रात व्यंकोजी राजांना काय म्हणाले? येस स्नेहा. He said in his letter to Venkoji Rajye, do not put your TRUST in your in mist floor Enemies. any floor the pit of VA will Well, Velo. okay. So our lesson is done. Shall we take say next lesson also? अजून आपल्याकडे हाफ एन आवर बाकी आहे. Shall we take नेक्स्ट लेसन पण घेऊया का आपण? Yes, teacher. Yes, teacher. Yes, ओके teacher. चला. Yes, ma'am. ओके. बघा आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे. त्यामुळे अभ्यासाव्यतिरिक्त तुम्हाला जरी अभ्यास असेल नसेल तरी तुम्हाला तो शिकणं खूप गरजेचं आहे. ओके. इथे आहे रायगडावर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. ओके. चला. मॅनेजमेंट ऑफ फोर्ट्स अँड द नेव्ही. आता आपण एवढे सगळे गड किल्ले फिरायला जातो. येस. मग महाराजांनी ते सगळे किल्ले जिंकले, बांधले, काय केलं, कशा प्रकारे त्याच्यावरची व्यवस्था चालत असेल ते आपण या लेसन मध्ये शिकणार आहोत. बघा. शिवाजी महाराज conquered many enemies to establish his Swaraj. Be it war or governance, his management skill can be seen in all areas. Let us learn about the management skill of Shivaji Maharaj in this lesson. बघा, शिवरायांनी अनेक शत्रूंवर मात केली आणि आपल्या स्वराज्याची स्थापना केली. युद्ध असू द्यात किंवा राज्यकारभार असू द्यात, शिवरायांचं व्यवस्थापन कौशल्य सगळीकडेच पाहायला मिळत होतं आणि त्याचाच विषयी आपण इथे शिकणार आहोत. सो व्हॉट इज मॅनेजमेंट स्किल? नक्की व्यवस्थापन कौशल्य म्हणजे काय? मॅनेजमेंट स्किल मीन्स वर्किंग इन अ डिसिप्लिन मॅनर ऑन अ टास्क one has undertaken to achieve a definite goal. व्यवस्थापन म्हणजे काय? निश्चित ध्येय साध्य करण्यासाठी जे कार्य आपण हाती घेतो ते शिस्तबद्ध पद्धतीने करणे. ओके. बिल्डिंग फोर्ट्स. आता गडकोटांची उभारणी. शिवाजी महाराज प्रोटेक्टेड हिज स्वराज with the help of forts. In the book आज्ञापत्र or royal edict, the importance of forts has been aptly summed up as follows. बघा. गडकोट आणि किल्ले यांच्या साहाय्याने शिवरायांनी आपल्या स्वराज्याचं रक्षण केलं होतं. संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग या नेमक्या आणि मोजक्या शब्दात आज्ञापत्र या शिवकालीन ग्रंथामध्ये
गडकोटांचे महत्त्व सांगितलेलं आहे. काय म्हटलं आहे? द इसेन्स ऑफ द होल किंगडम इज फोर्ट्स. संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. शिवाजी महाराज had roamed through the Sahyadri ranges in his youth. On countless occasions he had gazed at the forts situated in the Sahyadri. He had understood the importance of forts in the protection of Swaraj. आपल्या तरुणपणी शिवराज सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून फिरले होते. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर उभे असणारे गडदुर्ग किल्ले त्यांनी खूप वेळा निहाळले होते, पाहिले होते. त्यामुळे तेव्हाच त्यांना हे उमगलं होतं की स्वराज्याच्या रक्षणासाठी गडकोट खूप महत्वाचे आहेत. शिवाजी महाराज built all three types of forts: forest fort, hill forts and sea forts. शिवरायांनी तिन्ही प्रकारचे किल्ले बांधले होते. फॉरेस्ट फोर्ट म्हणजे जंगलातील किल्ले, वनदुर्ग. हिल फोर्ट्स म्हणजे डोंगरावरचे किल्ले, गिरिदुर्ग. आणि सी फोर्ट म्हणजे समुद्रातील किल्ले, जलदुर्ग. अ सी फोर्ट इज ऑल्सो नोन ॲज जंजिरा. जलदुर्गांना जंजिरा असं देखील म्हणतात. He employed experts like Hiroji Indulkar and Arjoji Yadav to build many new forts like Rajgarh, Pratapgarh and Sindhudurg. मग त्यांनी हिरोजी इंदुलकर आणि अर्जोजी यादव या तज्ञांना रायगड, प्रतापगड आणि सिंधुदुर्ग यांसारखे किल्ले बांधण्यास सांगितले. He repaired some old forts like Vijayadurg, Torna and Rangna and built the new fort of Raigad. He had about 300 forts. बघा. त्यानंतर शिवरायांनी विजयदुर्ग, तोरणा, रांगणा यासारख्या जुन्या किल्ल्यांची दुरुस्ती देखील केली. आणि शिवरायांकडे सुमारे किती किल्ले होते? 300 किल्ले होते. सी बिल्डिंग अ फोर्ट. किल्ला बांधण्यासाठी किती लोक काम करत आहेत, कशा प्रकारे काम करत आहेत बघा. आणि महाराज ते कामकाज पाहत आहेत. येस, सगळ्यांनी चित्र पाहिलं बघा. मोठे मोठे दगड खडक उचलण्यासाठी कशाचा वापर केला जातोय? येस, पाणी काढण्यासाठी बैलांचा वापर केला जातोय मोठेने. अंडरस्टूड? समजलं सगळ्यांना? पाहिला? Yes. पाहिला? ओके ओके. आता गड बांधून तर झाला, मग त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, या किल्ल्यांचं व्यवस्थापन कसं करायचं पहा. मॅनेजमेंट ऑफ फोर्ट्स. Shivaji Maharaj had made definite arrangements for the protection of forts. On each fort, the officers, killedar, subnis, and karkhanis were appointed. The subnis and karkhanis work under the killedar. Their work is shown in the chart below. बघा. मग गडकोट हे संरक्षित असावे यासाठी महाराजांनी खूप छान अशी व्यवस्था केली होती. प्रत्येक गड किल्ल्यावर किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस असे अधिकारी नेमलेले होते. किल्लेदार हा त्या किल्ल्याचा प्रमुख असायचा आणि त्याच्या खाली सबनीस आणि कारखानीस काम करत होते. काय काय कामं होती त्यांची पहा, या चार्ट मध्ये दिलेत आपल्याला. किल्लेदार म्हणजे हवालदार. टू प्रोटेक्ट अँड ॲडमिनिस्टर दी फोर्ट. किल्ल्याचं रक्षण करणे आणि किल्ल्याचा कारभार पाहणे. टू इश्यू ऑर्डर टू दी सबनीस अँड कारखानीस. सबनीस आणि कारखानीस यांना आज्ञा देणे. टू फॉलो गव्हर्नमेंट ऑर्डर, इन्स्ट्रक्शन्स अँड लेटर. सरकारी पत्रे, हुकूम आणि आदेशांचे पालन करणे. तर सबनीस आणि कारखानीस यांची काय कामं होती बघा. सबनीस टू कीप अकाउंट्स, रेकॉर्ड इन्कम अँड एक्सपेन्सेस ऑन दी फोर्ट. गडावर सगळ्या गोष्टींचा जो जमा खर्च होतोय त्याचा हिशोब ठेवणे. टू कलेक्ट रिव्हेन्यू और टॅक्स फ्रॉम दी सब्जेक्ट ऑन दी फोर्ट अँड अराउंड इट. गडावर असणाऱ्या आणि गडाखालील प्रजेकडून कराची वसुली करणे. टू हँडल दी करस्पॉन्डन्स, पत्रव्यवहार सांभाळणे. कारखानीसचं काय काम होतं? सप्लाय ग्रेन्स अँड गुड्स टू दी पीपल लिव्हिंग ऑन दी फोर्ट. किल्ल्यावर किंवा गडावर राहणाऱ्या लोकांना धान्य आणि वस्तू यांचा पुरवठा करणे. टू अरेंज फॉर दी
ammunition for the guns and firearms at the time of war. युद्ध असेल तर त्यावेळी तोफा, बंदुका, दारुगोळा या सगळ्यांची व्यवस्था करणे. To look after and maintain the fort and the buildings on it. गड आणि गडावर असणाऱ्या इमारतींची देखभाल करणे आणि दुरुस्ती करणे. समजलं इथपर्यंत? Yes. Yes. ओके. Yes, ma'am. नाव गन्स अँड अम्युनिशन, तोफा आणि दारुगोळा. बघा. At the time, guns, that is cannons, of various sizes were used to protect the forts from the enemy. शिवाजी महाराजांच्या काळात शत्रूपासून गडांचं संरक्षण करण्यासाठी लहान मोठ्या तोफांचा वापर केला जायचा. The guns were placed on the bastions and fortification of the fort. Some forts like Purandar and Bhimgad had provisions for making guns. Guns were made from metals like iron, brass, copper, etc. मग या तोफा किल्ल्यांच्या तटावर किंवा बुरुजावर ठेवलेल्या असायच्या. पुरंदर, भीमगड यासारख्या काही गडांवर तर तोफा तयार करण्याचे कारखाने देखील होते. लोखंड, पितळ, तांबे या धातूंचा वापर करून तोफा तयार केल्या जात असत. In the rainy season, the guns were given a wax coating to prevent rusting. पावसाळ्यात या तोफा गंजू नयेत म्हणून त्यांच्यावर मेणाचा लेप लावला जायचा. Iron and stone cannonballs and canister shots were fired at the enemy from the guns. आणि या तोफांमध्ये शत्रूवर मारा करण्यासाठी लोखंडी, दगडी किंवा कुल्फी गोळे, ज्यामध्ये शिशाच्या गोळ्या असत, यांचा वापर केला जायचा. To fire the shots, an explosive mixture was used. आणि तोफा उडवण्यासाठी स्फोटक अशी दारू वापरली जायची. Now the navy. बघा. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नेव्हीचे जनक सुद्धा मानलं जातं. का मानलं जातं? कारण आता जी इंडियन नेव्ही आहे याचा पाया कोणी घातला होता? छत्रपती शिवरायांनी. छत्रपती शिवरायांनी आरमार उभारलं होतं पहिल्यांदा. ओके, पहा. अ नेव्ही कन्सिस्ट ऑफ वॉरशिप्स. आरमार म्हणजे युद्ध नौकांचा समूह. The English, the Portuguese, Siddhis and the Dutch had a strong naval forces. इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी, डच या सगळ्यांकडे प्रबळ नेवल फोर्स म्हणजे प्रबळ आरमारी दल होतं. Some of these people used to plunder the villages on the sea coast and torture the villagers. Shivaji Maharaj created an independent navy to permanently subdue these enemies on the sea. मग हे पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी, डच यापैकी काही लोक समुद्र किनाऱ्यावर जी गावे होती त्या गावांमध्ये लूटमार करत तेथील लोकांचा छळ करत. मग शिवरायांनी या सागरी शत्रूंचा बंदोबस्त करण्यासाठी स्वतंत्र असे आरमार उभे केले. Shivaji Maharaj raised several dockyards to build ships of various sizes. He gained control over old sea forts by winning them in battle. He repaired sea forts like Suvarnadurga and Vijayadurga. He built a new sea fort called Sindhudurga on Kurti Island near Malwan. He also built a fort of Khanderi near Mumbai. बघा, शिवरायांनी आपल्या आरमारात लहान मोठी जहाजे, नावा तयार केले होते आणि त्यांचे कारखाने देखील उभे केले होते. समुद्रातील जुने किल्ले जिंकून ताब्यात घेतले. त्यामध्ये सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि जलदुर्ग यांसारखे किल्ले त्यांनी दुरुस्त केले. शिवरायांनी मालवण जवळ कुर्टे या बेटावर सिंधुदुर्ग हा नवीन जलदुर्ग देखील बांधला आणि मुंबई जवळचा खंदेरीचा किल्ला देखील शिवरायांनीच बांधला. The Swaraj Navy included people belonging to various seafaring communities like Koi, Bhandari and Agri. Daulat Khan, Mainak Bhandari, Lai Patil, Darya Sarang, Tukoji Angre were some of the great men of his period, skilled in naval warfare. बघा,
मग शिवरायांनी स्वराज्याच्या आरमारामध्ये कोळी, भंडारी, आगरी यासारख्या विविध दर्यावर्दी जाती धर्मांना सामील केलं होतं. दौलत खान, मायनाक भंडारी, लाय पाटील, दर्या सारंग, तुकोजी आंग्रे यासारखे नावाजलेले आरमारी योद्धे शिवरायांच्याच काळात प्रसिद्धीस आले होते. Because of the Maratha navy, the English, the Portuguese, the Siddhis, and the Dutch, who were the enemies of the Marathas, began to fear and respect them. Their nuisance to Swaraj was reduced. मग मराठ्यांच्या या आरमारामुळे इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी आणि डच हे सगळे जे सागरी शत्रू होते त्यांना आता भीती वाटू लागली होती आणि त्यामुळे शत्रूंचा स्वराज्याला होणारा त्रास कमी झाला होता. ओके, गॉट टिल हिअर? समजलं इथपर्यंत? Yes, teacher. Yes, teacher. Okay. By raising an independent and strong navy, Shivaji Maharaj defined his territorial waters and established domination over the coastal area. He safeguarded his sea coast. His navy was the first of its kind in medieval India. That is why he is rightly regarded as the father of Indian Navy. बघा, शिवरायांनी स्वतंत्र आरमाराची उभारणी केली आणि त्याच बळावर आपली सागरी हद्द देखील निश्चित केली. त्यामुळे किनारपट्टीच्या भागावर स्वतःचं स्वराज्याचं स्वामित्व स्थापन झालं होतं. समुद्र किनारा शिवरायांनी सुरक्षित केला आणि मध्ययुगीन काळामध्ये भारतामध्ये स्वतःचा आरमार उभारणारे शिवराय हे पहिलेच होते. त्यामुळे त्यांना भारतीय आरमाराचे जनक, फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून ओळखले जाते. डिपार्टमेंट, शिवरायांचे हेर खाते. There was a well-organized and very efficient system of army intelligence and espionage. शिवरायांच्या लष्करी व्यवस्थेत गुप्तहेर खाते देखील होते. बहिर्जी नाईक was the chief of this branch. The accurate information that he obtained helped him greatly in making the campaign like the Surat campaign successful. Shivaji's spies found out detailed information about the enemy camp. Shivaji Maharaj started no offensive unless he had gathered information from his spies. That is how he planned his campaign. मग या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. महाराजांनी जी सुरतेवरील मोहिमे केली, या सारख्या सगळ्या मोहिमा यशस्वी होण्याचे कारण म्हणजे महाराजांचा गुप्तहेर बहिर्जी नाईक यांनी आणलेली अचूक माहिती. शिवरायांचे गुप्तहेर गुप्तपणे शत्रूच्या गोटात शिरत असत, गोटातील खडानखडा माहिती काढून आणत असत आणि कोणतीही चढाई करण्यापूर्वी शिवराय स्वतःच्या हेरांकडून या बातम्या मिळवत आणि त्यानंतरच चढाईचा बेत आखत असत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे गोरिला टॅक्टिक्स म्हणजे गनिमी कावा. In the defense strategy of Shivaji Maharaj, guerrilla tactics were especially important. Guerrilla tactics include sudden and unexpected attack on the enemy at a strategic place and time. The guerrilla army attacks the enemy and without giving them time to recover, reaches a safe destination. Shivaji Maharaj was helped by the dense forest and hill forts in the Sahyadris and the support of his subject in the guerrilla warfare. बघा, शिवरायांच्या युद्धनीतीत सगळ्यात मोठं तत्व होतं जे शिवरायांनी अवलंबलं, जे खूप महत्वाचं मानलं जातं, ते म्हणजे गनिमी कावा. गनिमी काव्याच्या युद्धतंत्रात आपल्या सोयीच्या ठिकाणी अनुकूल वेळेस शत्रूवर अचानक आणि अनपेक्षितपणे हल्ला केला जाईल. शत्रू त्या हल्ल्यातून सावरतो नि न सावरतो तोपर्यंत सैन्य सुरक्षित स्थळी पोचत सुद्धा असे. या तंत्राचा अवलंब करताना महाराजांनी सह्याद्री पर्वतरांगातील घनदाट जंगल, डोंगरी किल्ले आणि प्रजा यांचा खूप मोठा पाठिंबा मिळवला. बघा, इथे आपल्याला काही एक्स्ट्रा माहिती दिले. शिवाजी महाराज had a disciplined army.
येस, शिवरायांचं सैन्य एकदम शिस्तबद्ध होतं. ही सोल्जर ट्रीटेड वुमन विथ रिस्पेक्ट. त्यांचे सैनिक स्त्रियांचा आदर करत असत. शिवाजी महाराज देअरफॉर केम टू बी नोन ॲज द प्रोटेक्टर ऑफ वुमन. म्हणूनच स्त्रियांचे रक्षण करते अशी शिवरायांची कीर्ती सर्वत्र पसरली होती. He had strictly warned his soldiers not to drink alcohol, not to trouble his subject and not to extort money from them. सैनिकांनी दारू पिऊ नये, रयतेला त्रास देऊ नये, रयतेची लूट करू नये अशी सैनिकांना सक्त ताकीद दिली गेली होती. A few of associates of शिवाजी महाराज. शिवरायांचे काही सहकार्यांची नावे इथे दिलेत. कान्होजी जेधे, वीर बाजी पासळकर, फिरंगोजी नरसाळा, प्रतापराव गुज्जर, सिधोजी निंबाळकर आणि सिद्धी हिलाल. ओके, गॉट इट? समजलं Yes, इथपर्यंत? teacher. आज आपण 2 लेसन कंप्लीट केलेत. फक्त आपला 18th लेसन बाकी आहे. या वीक मध्ये एक लेक्चर अरेंज करून आपण तो लेसन सुद्धा संपवून टाकू. ओके, एक्झामचा टाइम टेबल मिळालाय? No, teacher. ओके, एक्झामचं टाइम टेबल मिळाल्यावर लगेच प्रोव्हाइड करायचं आहे. ओके Okay, teacher. ओके, चला. सो वी आर गोइंग टू स्टॉप ओव्हर हिअर फॉर टुडे. आज आपण इथेच Okay, थांबूया. येस, यू कॅन लिव्ह द क्लास. Bye bye, teacher. Thank bye you. bye, Bye teacher. bye. बाय बाय. Bye bye, teacher. बाय Bye bye, teacher. बाय बाय.